हेलो नमस्कार, हम यहाँ पे अभी मिशिगन में जुड़े हैं, मिशिगन से बात कर रहे हैं, इमेजिन थिएटर नोवाई मिशिगन। और यहाँ पे एक हमने जयंती मूवी का एक प्रीमियर शो आयोजित किया है। जो मूवी है एक मराठी में बनी हुई है। इन मूवी के जो कलाकार और जो दिग्दर्शक है ये सब बहुजन समाज से जुड़े हैं, मोस्टली अम्बेडकराइट्स। और यहाँ पे जो शो जो आज होने वाला है इसमें हम जो प्रेक्षक जो आने वाले मूवी देखने के लिए, हम उन लोगों से मूवी के पहले थोड़ी बातचीत करेंगे और मूवी देखने के बाद में उनसे बातचीत करेंगे। तो हम पहले जो यहाँ पे जो जुड़े हुए हैं गंगा जी, ये मिशिगन से है, ये पहले बॉम्बे में रह चुके थे और अमेरिका में अभी ये काफ़ी सालों से है। तो हम इनकी राय जानना चाहेंगे कि व्हाट इज़ ही एक्सपेक्टिंग इन दिस मूवी। गंगा जी। Yeah, thank you Vivek Chavan. My name is Ganga. I'm part of Dr. Ambedkar Association of North America. We are a group of probably like 500,000 people. We operate in multiple states of US as well as in Canada. So this movie, I have not seen the movie, but I'm very much excited to see this movie. The name of the movie is Jayanti. It means, loosely I can say it like a celebration. You know, as we all know, we celebrate Dr. Ambedkar, Shivaji Maharaj, Jyotiba Phule, and also even Ganpati. You know, people celebrate in mostly in Bombay, right? So the meaning of such celebration is that, let's say, for example, Dr. Ambedkar, right? He's a global leader. He's a leader for the whole of India, not only for the depressed classes or the people who are oppressed and suppressed for centuries, right? But many people, what they do, is that they portray Dr. Ambedkar as a sectarian leader, which is not right. Similarly, for example, Shivaji Maharaj, he was a great leader, right? He's not only for, say, Maratha, he was a leader, right? And he was actually cheated by the so-called Brahminical forces, the Peshwas, right? So that kind of a thing. Let's talk about Jyotiba Phule. He actually started, his wife started a school for girl children 175 years ago, right? But in Pune today, that particular place where he started, it has to be a global museum, but it is in a very dilapidated place. Even for example, Dr. Ambedkar's books. I mean, we have to fight for many, many years just to be published, you know. So where I am going is people by, you know, seeing such movie like Jayanti, what, as I understand from Vivek Chavan, this movie basically tells about when we celebrate leaders like Dr. Ambedkar, Shivaji Maharaj, or anyone. So we should talk in the real perspective, what they are, their global vision, you know. They are for all of humanity, not for just sectarian. So that's what it talks about that. And plus, another thing is that many of these celebrations, you know, Jayanti celebrations, all this money collected, many of them what we see in gundas basically, you know, they just collect the money, they use it for their own selfish purposes, right? So this movie, I think everyone has to see. It's a very beautiful movie. It goes to the core of the issues what we face in India. So at the end of the day, people like Dr. Ambedkar, who is a global person, you know, I need not say anything more about Dr. He's one of the genius, you know. So we have to see his vision in that perspective, and everyone should celebrate. Not only depressed classes, all over India, globally has to be celebrated. That's what I'm saying. So Jai Bhim, thank you for... मी मिशिगन USA राहतो आणि ते आज मला माहिती झालं की जयंती हा मूवी प्रायव्हेट शो म्हणून आयोजित केलेला आहे। तर मी ते आलो बघायला। आता मला खूप एक्साइटमेंट आहे या मूवीमध्ये। आहे तरी नक्की काय पोस्टरवरून मला खूप काही म्हणजे असं वाटते की हा मूवी म्हणजे जसं आपल्या इंडियामध्ये जयंती साजरी करतात बस त्याचप्रकारे आहे, पण काहीतरी मेसेज असायला पाहिजे नक्की। तर ते मी ह्या मूवी झाल्यानंतर याचं रिव्ह्यू तुम्हाला देईल। थँक्यू। आय एम व्हेरी एक्साइटेड टू वॉच द मूवी जयंती। I went through lots of reviews, I heard reviews, and looks like a very good movie, and we need like more of such movies. I heard this song Tula Vandanachi, that is really awesome. Javed Ali did the awesome job, so looking forward to it. We'll go to the movie, watch a movie, and we'll put my review later. Thank you. Hello Jai Bhim, me Sanjay Sisle, Michigan, America mede. इमेजिन थिएटरमध्ये ही जयंती मूवी आलेली आहे पहिल्यांदाच, आणि आय एम सुपर सुपर एक्साइटेड टू सी द कंटेंट। खूपच उत्सुक आहे, बघूया आता।
how the movie is. Thank you. This is Logan. या हमारे साथ में अभी आनंद खंडेराव, सारिका खंडेराव, ये जुड़े हैं नोवा मिशिगन थिएटर में मराठी मूवी देखने के लिए आए हैं। तो अभी हम इनकी राय जानेंगे कि मूवी देखने के पहले उनकी क्या राय है और क्या अपेक्षाएं रखते हैं मूवी से। तो प्लीज़ सारिका। मैं नागपुर से ही हूँ, सो आई एम वेरी एक्साइटेड विथ माई फैमिली आई एम वॉचिंग द मूवी, और मैं अपने बच्चों को भी दिखाना चाहती थी ये मूवी, एंड इट्स अबाउट आम्बेडकर एंड इट्स थॉट्स, दैट्स वाई आई एम वेरी एक्साइटेड टू वॉच दैट मूवी, एंड आई एम कमिंग विथ माई होल फैमिली हियर। तो चलो अभी हम जो दूसरा और भी यहाँ पे काफ़ी सारे लोग जुड़े हैं, तो अभी इस समय हमारे पास में संतोष शिंदे जी है, ये मराठवाड़ा रीजन से जुड़े होते हैं और ये भी मराठी मूवी देखने आए हैं आज जयंती। तो हम इनके मूवी के पहले के जो प्रीव्यूज़ है वो हम जानना चाहते कि ये क्या एक्सपेक्ट कर रहे हैं इस मूवी से। जय भीम सगड़ाना। आनाने जे अरेंज स्क्रीन केलेला आहे त्यांना मी धन्यवाद करतो की मराठी मूवीसाठी त्यांनी स्क्रीनसाठी अप्रूवल घेतलं आणि आम्हाला आमच्या ऑडियन्सला मराठी ऑडियन्सला मराठी पिक्चर बघण्यासाठी आम्ही खूप उत्साहित आहोत। आणि मी ट्रेलर बघितलं जयंतीचं आणि मला त्याची इन शॉर्ट स्क्रिप्ट आवडली। जी आप बताइए आप क्या एक्सपेक्ट कर रहे हैं मूवी से। हेलो एवरीवन, सो फर्स्ट ऑफ ऑल थैंक यू फॉर गेटिंग द मूवी हियर, इट्स रियली गुड टू सी द जयंती मूवी ओवर हियर, रियली थैंक्स फॉर दैट। आई एम वेरी मच एक्साइटेड फॉर वॉचिंग द मूवी, एज लाइक ऑन द सोशल मीडिया आई हैव वॉच्ड मेनी ऑफ द रिव्यूज एंड the storyline, how it is, and what are all the taboos it has broken. So I'm very much excited to look at the movie, and yeah, I think it will be a very great experience. Thank you. मी महेश वासनिक, मी ह्याच शहरात राहतो नोवाईला जिथे ही मूवी आज स्क्रीनिंग होत आहे। तर जयंतीपासून मला हेच एक्सपेक्टेशन आहे की आम्ही जेव्हा पण लहान असताना जयंती सेलिब्रेट करायचो गावाकडे किंवा नागपूरला किंवा मी जपानला असताना आम्ही जपानला पण सेलिब्रेट करायचो आणि आता अमेरिकेला असताना आम्ही जयंती सेलिब्रेट करत असतो 14 एप्रिल किंवा बाकी पण जे प्रोग्राम असतो ते सेलिब्रेट करत असतो। तर हेच आमच्याकडून एक्सपेक्टेशन आहे की ह्या मूवीला बघून की त्या मूवीमध्ये खूप ज्या स्ट्रगल आहे लोकांचं स्ट्रगल ते दाखवलं आहे आणि ते जयंती कसं सेलिब्रेट करतात फ्रॉम द ग्राउंड लेवल ते दाखवलेलं आहे आणि आज बघितल्यावर कसं राहणार ते अजून मी तुम्हाला सांगणार आहे। पण थँक्यू जे पण डायरेक्टर आहेत आणि जे पण इन्व्हॉल्व टीम आहे त्यांनी खूप परिश्रम केलं ह्या मूवीसाठी, त्या सगळ्यांना धन्यवाद। आणि अशीच मूवी तुम्ही याच्यानंतर पण रिलीज करा आणि आम्ही तुम्हाला सपोर्ट करू, धन्यवाद, थँक्यू। अजयभी मंडळी, मला सगळ्यांना या गोष्टीबद्दल अभिनंदन करायचं आहे की आपण एवढं चांगला प्रोग्राम इथे केला। हा मूवी आणि हा थॉट ज्यांच्या डोक्यात आला असेल त्यांच्यासाठी आधी मी धन्यवाद करेन सगळ्यांकडून, आणि आपली ही मंडळी ज्यांनी हे अरेंज केले आपल्या सगळ्यांना एकत्र बघण्यासाठी। या स्टोरीमध्ये जे त्यांनी दिले आहेत हे प्रत्येकाच्या मनातल्या भावना आहेत। टपरीवर बसून चहा पिणारी मुलं जेव्हा आपला वेळ वाया घालवतात तेव्हा त्यांनी काय करावं, आणि हा पिक्चर फक्त एकासाठी समाजासाठी नाही तर त्यांनी सगळ्या समाजाला घेतलेला आहे याच्यात, ती एक खूप चांगली गोष्ट आहे। त्याच्यामुळे आपल्याला असं म्हणता नाही येणार की हा पिक्चर फक्त बाबासाहेबांचे अनुयायी किंवा शिवाजी महाराजांचे अनुयायी, हे सगळ्यांच्यासाठी आहे। हा पिक्चर भारतातल्या सगळ्या मुलांनी बघायला पाहिजे, ज्यांचं एज्युकेशन झालेलं आहे, ज्यांचं नाही झालेलं आहे, त्यांच्या आईवडिलांनी त्यांना दाखवावा पिक्चर, याच्यातून बरंच काही बोध घेण्यासारखं आहे। म्हणून मी त्या सगळ्या लोकांचं अभिनंदन करेन आणि सगळ्यांना थँक्स म्हणजे ज्यांनी हा पिक्चर काढला आहे, ॲक्टर्स, डायरेक्टर, प्रोड्युसर या सगळ्यांना आणि आमच्या ह्या सगळ्या टीमला ज्यांनी इथे अरेंज केलं आहे हा पिक्चर बघण्यासाठी। एकत्र येऊन पिक्चर बघण्याची एक वेगळी मजा असते, आमची ही सगळी लहान लहान मुलंसुद्धा याच्यामध्ये इन्वॉल्व होत आहेत, बोलत आहेत, त्यांना समजतं, US राहून हा पिक्चर समजतंय, ही फार मोठी देणगी आहे त्यांची। आणि बस मला आणखी काही बोलायचं नाही, एका शब्दात सांगायचं म्हटलं तर हा पिक्चर आहे सुपरहिट आणि डायलॉग रिलिक्स आणि सॉंग्स
सर्व एकदम सुपरहिट आहे, ऍक्टिंग चांगली केली आहे सर्वांनी, खूप आवडला मला, सर्वांनी बघावं. जय भीम एवरीवन, खूप छान वाटला पिक्चर, एकदम खूप मस्त आहे, ॲक्शन खूप छान आहे आणि मेसेज जो दिलेला आहे समाजासाठी तो खूप खूप इन्स्पायरिंग आहे. यंग जनरेशनसाठी ज्यांना खूप काही माहिती नाही आहे पण इट्स रिअली इन्स्पायरिंग. आणि माझं एवढंच म्हणणं आहे की एक ओळ मला आठवते की बाबासाहेब नेहमी म्हणायचे डोंट एम लो. तर ही एक गोष्ट आहे आपण लक्षात ठेवायला पाहिजे आणि त्याच्याप्रमाणे आपण अभ्यास करायला पाहिजे आणि प्रोग्रेस करायला पाहिजे समाजामध्ये. खूपच छान मूवी आहे. बाबासाहेबांची जयंती आणि शिवाजी महाराजांची जयंती कशा प्रकारे साजरी केली पाहिजे आणि त्यांचे विचार कसे आत्मसात करायला पाहिजे या सगळ्यांचा विचार करून हा मूवी बनवलेला आहे. आणि मी सगळ्यांना असं आवाहन करतो की हा मूवी थिएटरमध्ये जाऊन बघाव आणि सगळ्या फॅमिलीसोबत मुलांसोबत हा मूवी बघावं. आणि जयंतीच्या टीमला खूप खूप शुभेच्छा, त्यांनी खूप सुंदर मूवी बनवलेला. माझं नाव संतोष शिंदे. मला ह्याच्यातलं एकच म्हणजे गाणं आवडलं जे की लायकी तुझी हे गाणं. आणि ओव्हरऑल प्लॉट चांगला होता आणि 5 out of 4 मी ह्याला रेटिंग देतो आणि सगळ्या फॅमिलीसकट तुम्ही बघायला पाहिजे ह्या मूवी, एवढं सांगतो. थँक्यू, बाय. जय भीम एव्हरीवन. जयंती मूवी इज सो वंडरफुल अँड थॉटफुल मूवी अँड ऑल्सो द इन्स्पायरिंग मूवी. यू शूड वॉच दिस मूवी. थँक्यू. जय भीम, thank you very much Jayanti team for making this good movie. It's passing on a good inspirational message to the society. Thank you, good work, keep it up. Movie khupach chhan hota, apratim. डायरेक्टर ने खूप छान छान पॉइंट्स यात हायलाइट केलेले आहेत आणि बहुजन समाजाला एकत्र कसं आणावं, सगळ्या संत महात्म्यांच्या थॉट्स प्रोसेस काय आहेत हे सगळं आपल्याला या मूवीमार्फत कळतं. एकदा तरी तुम्ही सगळ्यांनी हा बघावा, छान मूवी आहे. थँक्यू. अतिशय एक्सलंट मूवी, सुपर सुपर. पैसा वसूल, बा भीमा दोन ओळी म्हणाव्याशा वाटतात. बा भीमा तुझा विचार जिवंत होताना पहिला, हिरोच्या जीवनात इन्क्लूड होताना पहिला. जय भीम. I want to congratulate everyone for this movie. It's a really very good movie, really very good, and it's a really breakthrough just for before this the movies come like only Jai Bhim wale vegade, Jai Shivaji wale vegade. This is the movie really breakthrough for that subject. That's why I love this movie, and thank you and congratulate everyone. Thank you. It's been a long time I have seen any movie, around 2 years now, and after 2 years we are seeing Jayanti and it's been an awesome movie and great direction. It didn't even feel that we are watching any off-screen movie. This is a very nice screenplay, everyone should watch it. And thank you the team of Jayanti for making this awesome movie and keep doing this work. Thank you very much. Jai Bhim, mala Jayanti ha movie khup chhan avadla ahe. Ya movie madhe sagya kalakarani khup chhan kaam kele ahet. Ya movie dware aplyala ek khup changla message pohochavnyacha prayatna kela ahe. Ek inspiration milte ya movie pasna. Tar mhanun sagyanni ha movie थिएटरमध्ये जाऊन नक्की बघावे. थँक्यू. नमस्कार. जय भीम. मी चातक ढाकणे मिशिगनवरून बोलतो आहे. आज आम्ही नागपूर आणि विदर्भाच्या मित्रमंडळींनी मिळून जयंती हा मूव्ही पाहिला. सैराट आणि कालानंतर अगदी त्याच तोडीचा नॅशनल लेवलचा मूव्ही खूपच छान बनवला आहे जयंती ह्या टीमनी. अगदी सोशल मॅसेज आणि एंटरटेनमेंट असं दोघांचंही एक व्यवस्थित कॉम्बिनेशन देऊन बनवलेला हा मूव्ही आहे. सर्वांनी नक्कीच पाहावा. इट्स अ फॅमिली मूव्ही विथ अ सोशल इम्पॅक्ट.
सगळ्यांनी नक्कीच पहा. थँक्यू टू द जयंती टीम. थँक्यू. जय भीम, आय वुड लाईक टू कंग्रॅच्युलेट होल जय भीम टीम. एक्सलंट मूवी. आय विल से व्हेरी गुड स्टोरी लाईन. द स्क्रिप्ट वॉज रिटन व्हेरी वेल अँड I think the message was conveyed to a lot of people. I agree we should not categorize Baba Saheb, that it belongs to our community or Mahar community. He is a global leader. He worked for the humanity. Jai Bhim. Thank you. Jai Bhim. Jayanti picture aaj ami ithe Michigan madhe sarva ana association tarfe ami baghat ahot ani ha picture pahilyanantar बाबासाहेबांचे विचार जे आहेत ते कितक्या प्रभावीपणे डायरेक्टरनी मांडलेले आहेत आणि सर्व कलाकारांचा उत्कृष्ट अभिनय या चित्रपटाचं अगदी खास वैशिष्ट्य आहे. बाबासाहेबांच्या एका पुस्तकाने एवढी उत्क्रांती घडू शकते हे इतकं प्रभावीपणे मांडलेलं आहे आणि माणूस कुठल्या कुठे त्या विचाराने प्रभावित होऊन काय करू शकतो हे अत्यंत प्रभावीपणे या डायरेक्टरनी मांडलेलं आहे. आणि या चित्रपटामध्ये एकही असा क्षण नाही की जो खिळवून ठेवू शकत नाही. तर या चित्रपटाला सर्व बांधवांनी आपल्या परिवारासह जाऊन पाहावे ही सगळ्यांना नम्रतेची विनंती. आणि हा खूपच शो अत्यंत प्रभावीपणे इथे मांडलेला आहे आणि त्याबद्दल डायरेक्टरचे पुन्हा एकदा अभिवादन. थँक्यू. हॅलो एव्हरी वन, एन्जॉईड द मूवी व्हेरी मच. Like the language, especially from Nagpur, I loved it, and it just tells us that we are such an integral part of our samaj. So hello, माझं नाव विवेक आहे. मी आत्ताच मूवी बघून आलेलो आहे आणि मूवी एकदम छान बनवला गेलेला आहे. एक सामाजिक संदेश देत आहे तो आणि याचा सोशली इम्पॅक्ट पडेल असं मला वाटत आहे. आणि मूवी बघून इथे मूवी आयोजित केला त्याच्याबद्दल मी धन्यवाद. थँक्यू. टुडे वी वॉच जयंती इन इमॅजिन थिएटर्स अँड आय रिअली लाईक द मूवी बिकॉज ऑफ ऑल द थिंग्स दॅट इट टॉक्ड अबाउट लाईक एज्युकेशन अँड द इम्पॉर्टन्स ऑफ इट अँड इट टॉक्ड अबाउट सोशल इश्यूज अँड बाबा साहेब अँड हिज बर्थ एनिव्हर्सरी. इट्स डेफिनेटली अ गुड मूवी टू वॉच अँड आय रेकमेंड इट टू एनीवन. So yeah, go watch it. Hello. Just watch movie Jayanti, and it's a fantastic work done. It's a brilliant movie. Ani bagun farat chan vatla. Shailesh Narvaden jinni farat changla movie dilay aplyala. त्याच्यानंतर मूवी कास्टबद्दल म्हणायचं तर ऋतुराजने एकदम जबरदस्त काम केलं आहे. तितिक्षाचं आम्ही म्हणजे जे डायलॉग्स वगैरे आहेत फारच छान म्हटलेले आहेत. आणि पिक्चरबद्दल म्हणायचं काय म्हणजे एक एक सीन फार छान झालेलं आणि जो मॅसेज दिलेला आहे तो फारच सुंदर आहे. Thanks Jayanti team for such a brilliant work. Thank you. And thank you here everyone for joining us and getting the movie for us over here. Thank you. Jai Shivraya, Jai Bhim. Again, back again. I am Mahesh Vasnik from same city, Novi, Michigan, where the Jayanti movie has been screened today. खूप बरं वाटलं की जयंती मूवी बघून ज्या बालपणाच्या ज्या आठवणी होत्या त्या अजून जागृत झालेल्या आहेत आणि ज्या मूव्हीचा जो थीम होता तो पण खूप छान होता. बरं वाटलं आणि मी प्रेक्षकांना अजून विनंती करेल की त्यांनी बघावे ही मूव्ही. आणि जे विचार आहेत जे आपले बहुजन लीडर यांचे जे विचार आहेत त्यांचा प्रचार प्रसार करावे सगळ्या जगभर की लोकांना पण माहीत झाल्या पाहिजे. ऑल द वर्ल्ड वाईड द पीपल शुड नो व्हॉट डॉक्टर बाबासाहेब थॉट अँड ही टॉट टू हिज पीपल व्हॉट द शिवाजी थॉट अँड व्हॉट तुकारामजी गिव द मॅसेज टू अस हे सगळ्यांना माहीत झालं पाहिजे. त्यासाठी सगळ्यांना ही जी टीम आहे आज यांनी हे इथे स्क्रीनिंग केलं आहे त्यांचं धन्यवाद. आणि जयंती टीमला पण धन्यवाद ही मूवी आणल्याबद्दल. थँक्यू.
जय भीम, दिस इज विवेक चौहान. मैं एक नोवा मिशिगन इमेजिन थिएटर में अभी भी जो शो हुआ है जयंती का, मैं इस जयंती की जो टीम है नरवाड़े और जो भी बाकी जो बहुजन कलाकार, इन सब सबको शुभकामनाएं. काफ़ी अच्छी मूवी बनाई है. एक जो समाज में जो विषय लेके आए हैं, अभी जो फिलहाल जो अपने समाज में चल रहा भारतीय जाति व्यवस्था, और जो हमारे जो महापुरुष हैं, इन लोगों को जैसे इन लोगों को एक जाति सीमित रखा गया है, तो ये मूवी ने एक तरह से ब्रेक डाउन कर दिया है कि जो हमारे महापुरुषों का जो योगदान है, ये किसी एक जाति या विशेष प्रति नहीं है, बल्कि एक इन लोगों का जो कार्य हुआ एक नेशन बिल्डिंग के लिए. तो काफ़ी अच्छी मूवी बनी है, काफ़ी अच्छा कंपोजिशन किया, और आई थिंक एवरीथिंग, इट वाज रियली हार्ट टचिंग मूवी. नो आई वाज कंप्लीटली नम व्हाइल लिसनिंग द डायलॉग्स, एंड आई थिंक ऑल द फैमिलीज बैक होम शुड मस्ट वॉच दिस मूवीज. दिस मूवी डज रियली ब्रिंग्स द ट्रांसफॉर्मेशन इन द कम्युनिटी बाय गिविंग सच अ वंडरफुल एंड पावरफुल इन्फॉर्मेशन अबाउट आवर लीडर्स. आई थिंक दिस इज इंडीड ए ग्रेट मोमेंट फॉर द बहुजन कम्युनिटीज एज वेल, बिकॉज दिस लीडर्स आर नॉट मेन स्ट्रीम मूवी वट आर द आर्टिस्ट, दीज आर फ्रॉम द बहुजन कम्युनिटीज, यू नो. एंड आई थिंक वी नीड टू, दिस मूवी हैज ब्रोकन दोज बैरियर्स दैट गिवन द अपॉर्चुनिटी दैट आवर कम्युनिटी आर्टिस्ट कैन एक्सेल एंड कैन सर्टनली मेक एंड ब्रेक थ्रू द सिस्टम एज वेल. सो आई थिंक दिस इज अ इंटरेस्टिंग, एंड दे आर लॉट ऑफ पीपल फ्रॉम मिशिगन, दोज हु अंडरस्टैंड मराठी एज वेल, दोज हु कुड रीड द सबटाइटल्स, दे वर एबल टू वॉच दिस एंड enjoy the movie. Thank you again. Thank